महाराष्ट्राच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येते। भाजप काँग्रेसला एक भलमोठं खिंडार पाडण्याच्या तयारीत असल्याची चर्चा सध्या सुरू झाली। कारण काँग्रेसच्या एका दिग्गज नेत्याने भाजप नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याची माहिती समोर आली। त्यामुळे पडद्यामागे महत्त्वाच्या घडामोडी घडत असल्याची चर्चा आहे। विशेष म्हणजे संबंधित काँग्रेस नेत्याने काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या बारामती दौऱ्याकडे पाठ फिरवली आणि ते देवेंद्र फडणवीस उपस्थित असलेल्या कार्यक्रमस्थळी गेले आहेत। सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार काँग्रेस नेते संग्राम थोपटे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाल्याची माहिती समोर आली। डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस आणि संग्राम थोपटे यांची भेट झाली। विशेष म्हणजे नाना पटोले सध्या बारामती तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत। असं असताना संग्राम थोपटे यांनी नाना पटोले यांच्या बारामती दौऱ्याकडे पाठ फिरवली आहे।